अक्कलकुवा तालुक्यातील खापर येथे भाद्रपद दशमी श्री रामदेव बाबा यांच्या निर्वाण दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. अक्कलकुवा ते आमलीकलीपर्यंत गुलेच्या परिवारातर्फे पदयात्रा काढण्यात आली. अक्कलकुवा तालुक्यातील खापर येथे भाद्रपद दशमी निमित्त रामदेव बाबा यांचा निर्वाण दिन निमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतात. खापर येथील आमलाफली येथे 21 वर्षापूर्वी रामदेव बाबा यांचं मंदिर बांधण्यात आलं होतं. अक्कलकुव्याच्या माजी सरपंच लुनकरण गुलेच्छा व त्यांचा लहान भाऊ लालचंद गुलेच्छा यांच्या प्रेरणेने स्थानिक बंजारा समाजातील लोकांचे व व्यापारी बंधू यांच्या सहकार्याने येथे रामदेव बाबाचे भव्य मंदिर निर्माण करण्यात आले आहे. दरवर्षी भाद्रपद दशमीच्या दिवशी येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. यात शोभायात्रा, होमहवन, ध्वजारोहण, महाआरती तसेच महाभंडारा आयोजित करण्यात येत असतो. हजारो भाविक या कार्यक्रमात सहभागी होऊन महाप्रसादाचा लाभ घेत असतात. मागील 21 वर्षांपासून अक्कलकुवा ते आमलीफलीपर्यंत पायी यात्रा काढण्यात येत असते. दरवर्षी यात हजारो भाविक सहभागी होत असतात. यावेळी रामदेवबाबा मंदिर समितीचे अध्यक्ष गौतमचंद गुलेच्छा, उपाध्यक्ष गण्या नाईक, सचिव ललित जाट, खजिनदार अशोक कोचर, गुलाबचंद कोचर, माजी उपसभापती सुरेशचंद जैन, सरपंच जोलू वळवी, देवीदास वसावे, पोलीस पाटील सुरेश नाईक, मनोहर परिकर आदी, मनोज परिहार, श्यामू सोलंकी, श्रावण टेलर आदी उपस्थित होते. MDTV साठी शुभम भंसाली, अक्कलकुवा.